नमस्कार, कुक विथ तेजामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। पारंपरिक पदार्थांपासून कॉन्टिनेंटल पर्यंत पदार्थ आपण या चॅनलमध्ये करतो। आज आपण बघणार आहोत दुखणाऱ्या घशासाठी रामबाण उपाय म्हणजे हर्बल टी। आपल्या घरामध्ये असलेल्या वेगवेगळ्या वस्तू या वापरून आपण आज हा हर्बल टी करणार आहोत। या वस्तू आपल्याला नेहमीच घरात असतात बघा। एक 25-30 तुळशीची पानं, नंतर पत्री खडी साखर। ही पत्री खडी साखर कुठल्याही वाण्याच्या दुकानात मिळते। 1 चमचा बडीशोप, 1 चमचा धने, 1 चमचा ज्येष्ठमध पावडर, नंतर गरम मसाल्यांच्या मध्ये अर्धा चमचा मिरपूड, अर्धा चमचा दालचिनीची पूड, 1 इंच आलं घेतलेलं आहे मी, ही दालचिनीची पूड आहे, आणि अर्धा चमचा लवंगाची पूड घेतलेली आहे, आणि 2 चमचे मी मध घेतलेले आहे। बस सोपं आहे। आणि मी याच्यानंतर एक 7-8 गवती चहाची पानं मी त्याच्यात नंतर बारीक करून घालणार आहे। तर एक 4-5 कप मी आता पाणी स्वच्छ पातेल्यात उकळायला ठेवते। कधीतरी असं होतं की आपण डॉक्टरचे तो उपाय करतोच, पण घसा मोकळा होण्यासाठी आपल्याला काहीतरी गरम पदार्थ, गरम पाण्यासारखं काढा आपल्याला लागतो। तुम्हाला आठवत असेल पूर्वी आपल्या आजी असा काढा तुम्हाला करून देत असतील, पण आता तोच काढा मी तुम्हाला करून दाखवणार आहे। हा सगळं पाणी उकळलं की आपण या सगळ्या गोष्टी त्याच्यात एक एक घालणार आहोत। खडी साखर आपण नंतर घालणार आहोत। आणि ते आलं जे आहे, आता मी हे गवती चहा घालते। एक 7-8 गवती चहाची दारातली पानं, तुळस, गवती चहा या गोष्टी नेहमी आपण आपल्या दाराशी लावलेल्या असल्या ना की त्या पटकन आपल्याला घेता येतात। कढीलिंब आहे, पुदिना आहे, या गोष्टी, आलं पण तुम्ही लावू शकता। पाहिजे त्यावेळेला पटकन आपल्याला आल्याचं जे मूळ आहे म्हणजे आलं आहे ते आपण काढून आणू शकतो। नंतर आलं मी ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यात मी आता ती खडीसाखर पण घातलेली आहे, आणि हे चांगलं आता आपण 5-10 मिनिटं एकदा उकळी आली की मंद गॅस करून आपण त्याचा पूर्ण अर्क त्याच्यात उतरेस तोपर्यंत आपण हे उकळणार आहोत। थोड्या वेळाने त्याचा रंग बदलेल आणि हे सगळं खाली बसेल, याचा अर्थ आता तो अर्क त्याच्यात पूर्ण उतरलेला आहे। आता आपण हे मस्त गाळून घेऊयात। कधी कधी आपला जो छाती भरून येते ना कफने, त्याच्यासाठी पण हे छान वाटतं। किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तरी पण हा तुम्ही ग्रीन टी, हर्बल टी म्हणून तुम्ही घेऊ शकता। याच्यामध्ये आपण चहा अजिबात घातलेला नाही, टी म्हणायचं, पण खरं म्हणजे हा सगळ्या आपल्या घरगुती पदार्थांचा, मसाल्यांचा काढा आहे। आपण जरा त्याची टेस्ट करून बघूयात। एकदम छान झालेला आहे। सगळ्या पदार्थांची व्यवस्थित त्याच्यामध्ये अर्क उतरलेला आहे, आणि हा तुम्ही दिवसातनं 3-4 वेळेला छान गरम गरम शेकत घसा जर प्यायला तर तुम्हाला नक्की बरं वाटेल। हा तुम्ही नक्की करून बघा, दुखणाऱ्या घशासाठी हर्बल टी। आणि माझा चॅनल, यूट्यूब चॅनल आहे कुक विथ तेजा इंडी फ्लेवर्स, तो सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। अन्नपूर्णा सुखी भव।